तर सर्वप्रथम राज्याचा नमस्कार बाळमित्रांनो. तर आज आपण सर्व आनंदी आहे का? कारण आपल्या भारत देशामध्ये सर्वीकडे गणेश उत्सव आहे. तर सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या या गणेशाच्या चरणी शंखाचा आवाज मी काढणार आहे. तुम्हाला वेगवेगळे आवाज प्राण्यांचे मी काढून हसवणार आहे. एक झलक बनवून तुम्हाला दाखवतो. असे सगळे आवाज मी प्राण्यांचे काढून तुम्हाला हसवणार आहे. तर सर्वप्रथम मी गणपतीच्या चरणी गणेशाच्या चरणी शंख वाजवणार आहे. तुम्ही शांत बसा. शंखाचा आवाज बोला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता तुम्ही सर्व इथे आलात. तुमचं स्वागत करण्यासाठी मी तुमच्यासाठी एक तुतारी वाजवणार आहे फणीवर. तुमच्यासाठी खास करून तुतारीचा आवाज फणीवर. हा बोला. छत्रपती शिवाजी महाराज की. आणि या फणीवर छोटस गीत. आता चला हसवण्याच्या ह्या वातावरणात मी तुम्हाला घेऊन जात आहे. सर्वप्रथम आपण जसं भांडण करत असतो तशी प्राणी भांडण करत असतात ना. तुम्ही बघता. तर चला दोन मांजरं भांडतायत. दोन मांजरं भांडतायत आणि त्यांची भांडणं मिटवण्यासाठी त्यांच्यामध्ये एक कुत्रा येतोय. त्या कुत्र्याची हालत काय होते आपल्याला पाहायचंय. दोन मांजरं पहा कशी भांडतात. समोर दुसरी मांजर. आता ह्याच्यामध्ये कुत्रा येतोय बा. आता कुत्रा. आता आपण जेवायला बसतो. आपल्या घरी पाहुणे येतात. आपण पाहुण्यांना बोलवतो की नाही जेवायला या. असं जर प्राण्यांमध्ये असलं तर छोटासा कुत्रा काहीतरी खातोय. समोरून मांजर बोलतेय मी येऊ का जेवायला. पहा कशा प्रकारे बोलते. छोटासा कुत्रा आहे. समोरून मांजर बोलते तर समोरून कुत्रा बोलते. मांजर पुन्हा कुत्रा बोलते. कुत्रा पुन्हा बोलतोय. आता मांजर कुत्रा बोलते येऊ का. तर कुत्रा काय म्हणतो बा. बस इकडे सर. बस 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 सरांच्या जवळ. कुत्रा बोलतो याचं तर ये ना तर चालू पण. आता तुम्हाला मी ना ह्या वातावरणातून पहाटेच्या रम्य अशा वातावरणात घेऊन जाणार आहे. तिथे तुम्हाला वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळणार आहे. त्याआधी तुम्ही मला सोनी टीव्हीवर पाहिल्यात. मला प्राइज मिळालं ते घुंगरूच्या आवाजावर. आता मी तुम्हाला दोन घुंगरूचे आवाज दाखवणार आहे. एक पैजणामधला घुंगरूचा आवाज आणि एक जे नृत्य करतात ना डान्स करतात त्यांच्या पायातल्या घुंगरूचा आवाज. तर आता पैजणाचा घुंगरूचा आवाज ह्या साईडला आहे आणि पायातल्या घुंगरूचा आवाज जे नृत्यांगना नाच करते तिचा इथे आहे. तादेतीनेचा बोल मी तोंडाने वाजवणार आहे बा घुंगरूच्या आवाजात. आणि इथे पैजण वाजताय. ऐका. आवडलं तरच टाळ वाजायच्या मधी नाही वाजत ना.
आता इथे घुंगरू वाजतात. आता घुंगरू फेकी आपण. वाह राजदीप वाह. धन्यवाद.